दुसरीकडे आपण पाहतोय बारामतीतलं ही थेट दृश्य. श्रीनिवास पवार आता मतदानासाठी मतदान केंद्रावर दाखल होत आहेत. श्रीनिवास पवार यांचं नाव गेल्या अनेक काळांपासून चर्चेत आहे. कारण अजितदादा यांचे ते बंधू आहेत, मात्र त्यांनी शरद पवार यांची साथ यांना साथ द्यायची कुठेतरी ठरवलेली आणि अजित पवार यांच्या बाबत त्यांनी अनेक मोठी वक्तव्य सुद्धा केलेली आहेत. त्यामुळे श्रीनिवास पवार सातत्यानं खरं तर त्यांचं नाव चर्चेत येतं. तर अनेक दिग्गजांमध्ये आज लढत पाहायला मिळतीय. सोलापूरमध्ये आपण पाहते प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते, तर बारामतीची ही काटेकी टक्कर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे विरुद्ध आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार. खरं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत खरी असली तरी मात्र ही खरी लढत ही पवार कुटुंबामध्येच असल्याचं पाहायला मिळतं. आणि आणखीन एक पवार म्हणजे श्रीनिवास पवार आपला मतदाराचा हक्क बजावण्यासाठी आता मतदान केंद्रावर दाखल होत आहे. बारामतीची ही लढत अत्यंत महत्वाची लक्षवेधी लढत आहे. या बारामतीच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. बारामती म्हणलं की पवार कुटुंब हे समीकरण जणू संपूर्ण देशाला माहिती आहे. मात्र आता याच बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळते. नळन भाऊजय हे रिंगणामध्ये उतरलेले आहेत. यामध्ये विजय नेमका कुणाचा होतो हे पाहणं महत्वाचं असेल. मात्र सध्या साम टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह आपण दृश्य पाहतोय बारामतीतून. बारामतीतून आता श्रीनिवास पवार आपला मतदाराचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. अजितदादा यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे खरं तर गेल्या काही काळापासून सतत चर्चेमध्ये येत आहेत. कारण अजित पवार यांची साथ देण्यापेक्षा त्यांनी मात्र शरद पवार यांची साथ देणं पसंत केलेल्या. याच महत्वाच्या घटनेसंदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडनं. नितीन पाटणकर, आपण बारामतीमधून आता अजित पवार यांच्यानंतर श्रीनिवास पवार हेही मतदाराचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झाले. हो, काही वेळापूर्वीच आपण पाहिलं अजित पवार उमेदवार बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्या मातोश्री या ठिकाणी मतदान करून गेलेल्या होत्या. त्याच काटेवाडीतील मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी आता श्रीनिवास पवार दाखल झालेले आहेत. श्रीनिवास पवार मतदानासाठी गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय देखील आहेत, त्यांची पत्नी देखील आहेत. श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे सख्खे भाऊ आहेत. मात्र त्यांनी भावाला साथ न देता काकांना चुलत्यांना साथ देणं पसंत केलेलं आहे. आणि ते यावेळेस संपूर्ण या निवडणुकीच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुटुंबासहित प्रचारामध्ये सक्रिय होते. त्यांनीही अजित पवार यांच्यावरती टीका केलेली होती आणि अजित पवार यांनीही त्याला उत्तर दिल्याचं आपण पाहिलेलं होतं. आणि आज श्रीनिवास पवार काटेवाडीतल्याच मतदान केंद्रावरती अजित पवार यांचं मतदान झाल्यानंतर मतदानासाठी आलेले आहेत. ते आता मतदान करतायत. त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय देखील आहेत. काय त्यांची भूमिका आता असणार आहे, काही दिवसांपूर्वीपासून म्हणजे मागील 2 दिवसांपासून अजित पवार यांच्या ज्या मातोश्री आहेत त्यांचा एक व्हिडिओ. तर आपण पाहतोय राज्यामध्ये सध्या महत्वाच्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. अनेक दिग्गज खरं तर या रिंगणामध्ये उतरलेत आणि मतदान करण्यासाठी अनेक दिग्गज आज घराबाहेर पडल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमध्ये अजित पवार सुनेत्रा पवार यांनी मतदान केलेलं आहे, तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती आणि संभाजीराजेंनीही मतदान केलं होतं. प्रणिती शिंदे सुशील कुमार शिंदे यांनीही सोलापुरात मतदान केलं. तर लातूरमध्ये सुद्धा देशमुख कुटुंब हे मतदानासाठी बाहेर पडल्याचं पाहतोय. अमित देशमुख यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. तर बारामतीमध्येच आणखीन एक पवार म्हणजेच रोहित पवार यांनीही नुकतंच मतदान केलेलं आहे. सध्याची महत्वाची दृश्य आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. तिसऱ्या टप्प्यासाठी आज संपूर्ण राज्यात देशात खरं तर मतदान होत आहे. मात्र हा तिसरा टप्पा महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्वाचा आहे.